नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर हॅटगिने आपल्या ऑनलाईन सेशन्स मध्ये डीकेटी यशवंतराव चव्हाण पॉलिटेक्निक यांच्या ऑनलाईन सेशन्स मध्ये आपलं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आपण सेकंड इयरचा जीयूआय ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट युझिंग VB.NET हा VB.NET चा पार्ट आपण यामध्ये बघत होतो आणि लास्ट व्हिडिओज मध्ये आपण .NET फ्रेमवर्कचं आर्किटेक्चर आणि त्याचे फीचर्स काय आहे त्याच्याबद्दलचं डिस्कशन केलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्याच पुढचा पार्ट आपण बघणार आहोत. हा जो पार्ट आहे हा युनिट 2 आहे. युनिट 1 ओव्हरव्ह्यू ऑफ जीयूआय प्रोग्रामिंग. जीयूआय प्रोग्रामिंगचा ओव्हरव्ह्यू बघत होतो. त्याच्यामध्ये लास्ट पार्ट मध्ये आपण इंट्रोडक्शन, त्याच्यानंतर व्हॉट इज VB.NET अँड व्हॉट इज इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्रामिंग हा जो पार्ट होता हा फर्स्ट व्हिडिओ मध्ये बघितला होता. सेकंड व्हिडिओ मध्ये .NET फ्रेमवर्क आर्किटेक्चर, त्याच्यानंतर ऍप्लिकेशन एक्झिक्युशन आणि CLR कॉमन लँग्वेज रन टाइम आणि त्याचे फीचर्स या पार्टवर आपण डिस्कशन केलं होतं. आजच्या लेक्चर मध्ये आपण पुढचे राहिलेले जे 3 पॉइंट्स आहेत ते बघणार आहेत. MSIL, JIT अँड इव्हेंट्स अँड इव्हेंट हँडलिंग. लेट्स स्टार्ट फर्स्ट पार्ट. MSIL, that is Microsoft Intermediate Language. MSIL stands for Microsoft Intermediate Language. Okay, Microsoft Intermediate Language is a CPU-independent set of instructions that can be efficiently converted to the native code. What it is? हा काय केला जातो? आता जो आपला कंपायलर आहे त्या कंपायलरला ज्या फॉर्मॅट मध्ये आपल्याला डेटा लागणार आहे त्या फॉर्मॅट मध्ये आपला डेटा कन्वर्ट करणं हा MSIL चं काम आहे. आणि MSIL थ्रू जी फाईल तयार केली जाते त्याला म्हणलं जाते CIL, कॉमन इंटरमिजिएट लँग्वेज. ओके, कॉमन इंटरमिजिएट लँग्वेज ही इनपुट म्हणून कॉमन लँग्वेज रन टाइमला दिली जाते आणि तिथे कॉमन लँग्वेज रन टाइम मध्ये जस्ट इन टाइम कंपायलर जो आहे तो काय करतोय त्याच्या नेटिव्ह कोड मध्ये कन्वर्ट करण्याचं काम करतो. ठीक आहे. ड्युरिंग द रन टाइम कॉमन लँग्वेज रन टाइम दॅट इज CLR, JIT कंपायलर काय करतोय, कन्वर्ट्स द मायक्रोसॉफ्ट इंटरमिजिएट लँग्वेज कोड इनटू अ नेटिव्ह कोड टू दी ऑपरेटिंग सिस्टीम. ऑपरेटिंग सिस्टीमला ज्या पार्ट मध्ये पाहिजे, ज्या फॉर्मॅट मध्ये पाहिजे आहे, ज्या लँग्वेज मध्ये पाहिजे आहे त्या लँग्वेज मध्ये कन्वर्ट करण्याचं काम हा JIT कंपायलर करतो, जस्ट इन टाइम कंपायलर. Microsoft Intermediate Language includes instructions for loading, storing, initializing, and calling methods on objects, as well as instructions for arithmetic and logic operations, control flow, direct memory access, exception handling, and other operations. अशा प्रकारच्या गोष्टी करण्यासाठी हा MSDL काम करतो. ठीक आहे. MSIL कुठले इन्स्ट्रक्शन्स प्रोव्हाइड करतोय, लोडिंग, स्टोरिंग, इनिशियलायझिंग अँड कॉलिंग डिफरंट फंक्शन्स. ओके, या मेथड्स या प्रकारचे सगळे वर्क्स तो करतोय. ऍज वेल एज द इन्स्ट्रक्शन्स फॉर अरिथमेटिक अँड लॉजिकल ऑपरेशन्स, कंट्रोल फ्लो, डायरेक्ट मेमरी ऍक्सेस या सगळ्या पार्ट्सना तो प्रोव्हाइड करत असतो. हा झाला MSIL. आता हा MSIL एक्झॅक्टली वर्किंग कुठे होतोय, जो सोर्स कोड कन्वर्ट होतोय लँग्वेज कंपायलर थ्रू, तो सोर्स कोड त्या लँग्वेजचा जो कंपायलर असेल त्याच्या थ्रू तो जो कन्वर्ट होतोय तो MSIL ला दिला जातोय. आणि MSIL काय करतोय, अशा फॉर्मॅट मध्ये तो देतोय जे कॉमन लँग्वेज रन टाइमला युजफुल असेल आणि JIT कंपायलर जो कॉमन लँग्वेज रन टाइमचा JIT कंपायलर आहे तो इनपुट म्हणून घेईल आणि त्याचं कन्व्हर्जन नेटिव्ह कोड मध्ये होईल. यासाठी हा MSIL काम करत असतो. ओके, सपोज VBचा सोर्स कोड आलेला आहे तर VBचा कंपायलर यूज केला असेल आणि त्याचं MSIL म्हणजे फॉर्मॅट मध्ये किंवा यू कॅन से इंटरमिजिएट लँग्वेज मध्ये कन्वर्ट केलं जाईल. हा इंटरमिजिएट लँग्वेज जी आहे ती JIT कंपायलरला प्रोव्हाइड केली जाईल आणि JIT कंपायलर काय करेल, ज्या OS वर तो रन होणार आहे त्या OS ला ज्या फॉर्मॅट मध्ये पाहिजे आहे त्या फॉर्मॅट मध्ये देण्याचं काम तो करेल, नेटिव्ह कोड मध्ये देण्याचं काम करेल. दिस इज दी architecture. Next, JIT. During the code execution time, they manage the code compiled only when it is needed. That is, it converts the appropriate instructions
to the native code for execution just before when each function is called. This process is called as a just-in-time compiler. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला गरजेचं आहे तो पार्ट एक्झिक्यूट करण्याचं काम हा JIT कंपायलर करत असतो. सपोज आपल्याकडे 5 फंक्शन्स आहेत आणि त्यातला फक्त पहिलाच फंक्शन एक्झिक्यूट होतोय आणि दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा हा फंक्शन एक्झिक्यूट होत नाहीये. ज्या वेळेला दुसरा किंवा तिसरा फंक्शन आपल्याला गरजेचा असेल त्यावेळेला तोच फक्त कॉल केला असेल आणि तो कंपाईल करून त्याचा आउटपुट काय असेल किंवा इंटरमिजिएट लँग्वेज काय असेल, कोड काय असेल, तो हा JIT कंपायलर फेच करतोय आणि ते एक्झिक्युशन साठी दिलं जातं. इट इज अ डायनामिक ट्रान्सलेशन. ओके. बिफोर द मायक्रोसॉफ्ट इंटरमिजिएट लँग्वेज can be executed, it must be converted by the .NET framework just-in-time compiler to native code, which is CPU-specific code that runs on the same computer architecture as the JIT. Sorry, JIT compiler. Okay, म्हणजेच काय .NET framework MSIL जोपर्यंत एक्झिक्युशन स्टार्ट करत नाही त्याच्या आधी काय करेल हा JIT कंपायलर स्वतः ज्या PC वर एक्झिक्यूट होणार आहे, ज्या ऑपरेटिंग सिस्टीम वर एक्झिक्यूट होणार आहे त्या स्पेसिफिक कोड मध्ये कन्वर्ट करण्याचं काम हा JIT कंपायलर करत असतोय. ठीक आहे. नेक्स्ट, ह्या JIT कंपायलरचे 3 प्रकार पडतात: प्री JIT कंपायलर, इग्नो JIT कंपायलर अँड नॉर्मल JIT कंपायलर. ओके. प्री JIT कंपायलर compiles code, so complete source code into a native code in a single compilation cycle. एका सिंगल सायकल मध्ये सगळा कंप्लीट कोड तो काय करतोय, कंपाइल करतोय, म्हणून त्याला प्री JIT कंपायलर म्हटलं जातं. दिस इज परफॉर्म्ड ऍट द टाइम ऑफ डेव्हलपमेंट ऑफ द ऍप्लिकेशन. डेव्हलपमेंट टाइमला परफॉर्म केला जातो. त्याच्यानंतर इग्नो JIT compiles only those methods that are called at runtime. रन टाइमला जे एक्झिक्युशन होते त्याला म्हटलं जाते JIT कंपायलर. However, these compiled methods are removed when they are not required. जे गरजेचे नसतात त्याच वेळेला ती मेमरी फ्री करण्यासाठी ते मेथड्स तिथून रिमूव्ह केले जातात. ज्यावेळेला गरजेचे असतील कॉल केले जाते, परत त्याचं आउटपुट मिळवलं जाते. याप्रमाणे याचं एक्झिक्युशन स्टार्ट होत असतं. ओके. म्हणून याला म्हटलं जातं रन टाइम एक्झिक्युशन. Okay, normal JIT compiler. Normal JIT compiles only those methods that are called at runtime. These methods are compiled the first time they are called, and then they are stored in a cache. When the same methods are called again, the compiled code from a cache is used for execution. Okay, इथं इग्नो JIT compiler मध्ये रनिंग टाइमला पण होतंय आणि नॉर्मल मध्ये पण रनिंग टाइमलाच होतंय. पण डिफरन्स काय आहे, इग्नो JIT कंपायलरला कॅचे मध्ये स्टोअर केलं जातं. ज्या वेळेला एक्झिक्युशन असेल त्यावेळेला एक्झिक्यूट केलं जाईल, त्याचा जो अप्रोप्रिएट आउटपुट असेल ते आउटपुट डायरेक्टली कंपायलरला दिलं जाईल. पण नॉर्मल JIT कंपायलर मध्ये काय होतंय की त्याचं एक्झिक्युशन झालं, त्याचं जे आउटपुट आहे ते कॅचेमध्ये स्टोअर केलं. त्याच्यानंतर तो कॅचेमध्ये स्टोअर केल्यानंतर ज्या वेळेला नेक्स्ट टाइम तो मेथड कॉल केला जाईल तो परत तो मेथड जिथं मेथड आहे तो कंपाईल करत नाही किंवा कंपाईल करण्याचा प्रयत्न करत नाही. तो काय करायला जाईल, कॅचेमध्ये त्याचा आउटपुट स्टोअर आहे ना, त्या कॅचेमधून तो डेटा घेतला जाईल. म्हणजेच काय, ते एक सायकल जी पूर्ण कम्प्लीट सायकल लागते ती सायकल कम्प्लीट होत नाही. त्याच्यामुळे याच्यासाठी मिनिमम टाइम मध्ये ते एक्झिक्युशन होत. ठीक आहे. त्याच्यानंतर ही डायग्राम आहे ज्याच्यामध्ये नेटिव्ह कोड एक्झिक्यूट होईल. लाईक 2 लँग्वेजेस घेतात. इथे एक आहे VB.NET आणि एक आहे C#. VB.NETचा कंपायलर असेल आणि C#.NETचा कंपायलर असेल. हे कंपाईल केल्यानंतर तो काय करेल, MSIL ला तो डेटा देईल. मग हा एक कॉमन प्लॅटफॉर्म झाला, ज्या कॉमन प्लॅटफॉर्मवर तो जो डेटा क्रिएट होणार आहे तो डेटा कॉमन लँग्वेज रन टाइमला ऍज अ इनपुट म्हणून तो प्रोव्हाइड करेल. ठीक आहे. मग ज्या वेळेला हा कॉमन लँग्वेज रन टाइम प्रोव्हाइड करेल त्यावेळेला JIT कंपायलर जो CLR चा पार्ट आहे तो काय करेल, जे मगाशी आपण 3 टाइप्स बघितले JIT कंपायलरचे त्यातला कुठला पण एक पार्ट घेतला जाईल आणि तो नेटिव्ह कोड मध्ये कन्वर्ट करण्याचं काम हा JIT कंपायलर करेल. ओके. दिस इज द सिंपल आर्किटेक्चर. नेक्स्ट, इव्हेंट्स अँड इव्हेंट हँडलिंग. इव्हेंट्स आर बेसिकली अ युजर ऍक्शन्स. इव्हेंट्स काय आहेत, हे बेसिकली युजर ऍक्शन्स आहेत. आपण एखादा फॉर्म तयार केला, सॉफ्टवेअर तयार केलं तर तिथं युजरनं
काहीतरी ऍक्शन्स परफॉर्म केल्याशिवाय आपल्याला आउटपुट मिळणार नाहीये. म्हणून इव्हेंट्स काय असतात, ही युजर ऍक्शन्स असतात ज्याच्या थ्रू तुम्ही काहीतरी आउटपुट प्रोव्हाइड करताय. ठीक आहे. की प्रेस हा एक इव्हेंट आहे ज्याच्यामध्ये आपण कीबोर्डची कीज प्रेस करतोय. त्याच्यानंतर क्लिक, माउस मुवमेंट्स अँड सम ऑफ दी clicks, mouse movements, etc. or some occurrences like the system generated notifications. System generated notifications वेगळे काय असतील. त्याच्यानंतर applications need to respond to events when they occur. आता सगळ्यात महत्वाचा पार्ट काय होतोय, इव्हेंट ज्या वेळेला जनरेट होतोय तर तो हँडल करणं आणि त्याला रिस्पॉन्स देणं हे खूप गरजेचं असतं. म्हणजे इथे एक कम्प्लीट सायकल कम्प्लीट होईल जेणेकरून तुमचे जे एक्झिक्युशन्स आहेत ते एक्झिक्युशन्स प्रॉपरली वर्क व्हायला सुरू होतील. दे आर मेनली टू टाइप्स ऑफ इव्हेंट्स, माउस इव्हेंट्स अँड कीबोर्ड इव्हेंट्स. माउस इव्हेंट्स आणि कीबोर्ड इव्हेंट्स हे दोन प्रकारचे इव्हेंट्स इथं कन्सिडर केले जातात. ठीक आहे. माउस इव्हेंट्स बघूया आपण. जो माउसचा कर्सर आहे, माउस डाऊन, माउस एंटर्ड, माउस ओव्हर, त्यानंतर माउस लीव, माउस मूव, माउस अप आणि माउस व्हील म्हणजे आपण स्क्रोल करतो. ओके. या प्रकारचे जे इव्हेंट्स आहेत हे इव्हेंट्स इथं कन्सिडर. इट ऑकर्स व्हेन द माउस बटन इज प्रेस्ड. माउस डाऊन कधी आहे, प्रेस केलं जाईल त्यावेळेला. माउस एंटर, इट ऑकर्स व्हेन द माउस पॉइंटर एंटर्स इन द कंट्रोल. म्हणजे तुमचा जो फॉर्म असेल बीबीचा त्या फॉर्मवर एंटर केल्यानंतर. त्याच्यानंतर माउस ओव्हर, इट ऑकर्स व्हेन द माउस पॉइंटर hovers over the control. त्याच्यानंतर माउस लीव, इट ऑकर्स व्हेन द माउस पॉइंटर्स leaves the control. कंट्रोल लीव झाल्यानंतर. माउस मूव, इट ऑकर्स व्हेन द पॉइंटर moves over the control. ओके. त्याच्यानंतर माउस अप, इट ऑकर्स व्हेन द माउस पॉइंटर इज ओव्हर द कंट्रोल अँड द माउस बटन इज रिलीज्ड. माउस बटन इज रिलीज्ड. माउस व्हील, it occurs when the mouse wheel moves and the control has focus. ज्या वेळेला it occurs when the mouse wheel moves and the control has focus. ओके. हे इव्हेंट्स आहेत. हे या प्रकारचे इव्हेंट्स आपल्याला हँडल करायचे आहेत. नेक्स्ट, the event handlers of the mouse events gets an argument of the type of mouse event args. ओके. माउस इव्हेंट हँडलर साठी जे आर्ग्युमेंट्स आपण पास करणार आहोत त्याला म्हटलं जाते माउस इव्हेंट आर्ग्युमेंट्स. द माउस इव्हेंट आर्ग्युमेंट्स ऑब्जेक्ट इज युज्ड फॉर हँडलिंग द माउस इव्हेंट्स. ओके. बटन्स इंडिकेट्स द माउस बटन प्रेस. क्लिक्स इंडिकेट्स द नंबर ऑफ क्लिक्स. डेल्टा इंडिकेट्स द नंबर ऑफ detents the mouse will rotate. ओके. त्याच्यानंतर एक्स अँड वाय कोऑर्डिनेट्स त्याच्यामध्ये घेतले जातात. तुम्ही जसा कर्सर मूव्ह होतोय त्या पद्धतीनं तुम्ही त्याचे कोऑर्डिनेट सुद्धा डिस्प्ले करू शकता किंवा क्लिक केलेल्या पोझिशनचे कोऑर्डिनेट्स तुम्ही डिस्प्ले करू शकता. त्यानंतर कीबोर्ड इव्हेंट्स, की डाऊन आणि की प्रेस्ड आणि की अप. की डाऊन म्हणजे काय, की प्रेस झालेला आहे. की अप म्हणजे काय, तो सोडलेला आहे. आणि की प्रेस म्हणजे प्रेस करून झालेला आहे. Occurs when the key is pressed down and the control has focus. Occurs when the key is pressed and the control has focus. Occurs when a key is released while the control has focus. Okay. या प्रकारचे तीन कीबोर्ड इव्हेंट्स आपल्याला इथं कन्सिडर करायचे आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर याच्यासाठी सुद्धा जसं माउस साठी माउस इव्हेंट आर्ग्युमेंट्स होतं तसंच इथं की इव्हेंट आर्ग्युमेंट्स यूज केले जातात आणि त्याचे ऑब्जेक्ट्स यूज केले जातात. ALT, it indicates whether the ALT key is pressed. Control, it indicates whether the control key is pressed. Handled, it indicates whether the event is handled. Key code stores the keyboard code for the event. Key data stores the keyboard data for the event. Key value stores the keyboard value for the event. Modifiers
It indicates which modifiers keys are pressed. It indicates the shift key is pressed. Shift हा कीवर्ड यूज करा. त्याच्यानंतर when the handlers of a key down and key up events gets an argument of a type key event arguments, the object has the following properties: handled and keycap. Okay, हे दोन प्रकारचे ऑब्जेक्ट्स आपण इथे हँडल करतोय. ओके, प्रॉपर्टीज यूज करतोय. Indicates the keys pressed event is handled and store the character corresponding to the key pressed. जो की प्रेस होणार आहे त्याचा corresponding कॅरेक्टर कोण आहे, कुठला की प्रेस झालेला आहे ते स्टोअर करण्यासाठी की कॅर यूज केलं जातं. ओके, दीज आर दी इव्हेंट हँडलर और इव्हेंट हँडलिंग, ज्याच्यामध्ये वेगवेगळे इव्हेंट्स आपण बघितले माऊस आणि कीबोर्डचे. त्यानंतर त्याचे कीबोर्ड आणि माऊसचे इव्हेंट्स कसे हँडल करायचे, त्याच्यासाठी कुठले कुठले पॅरामीटर्स आपण पास करणार आहोत, आर्ग्युमेंट्स कुठले पास करणार आहोत ते बघितले. ओके, आय होप तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळाल्या असतील. नेक्स्ट टाइमला आपण सेकंड चॅप्टर मीन्स एक्झिक्युशन आपण स्टार्ट करणार आहोत. थँक्यू.